we will see the sex chromosomal disorders, the disorders that are concerning with the inheritance of sex chromosome. तर आपल्याला माहित आहे ह्युमन बीइंग मध्ये जे काही फिनोटाइप असतं, सॉरी जे जीनोटाइप असतं फीमेलचा आणि मेलचा, तर फीमेलमध्ये एक पेअर एक्स एक्स क्रोमोझोमची असते आणि 2044 हे ऑटोसोम्स असतात. इथे 44 ऑटोसोम्स प्लस एक्स अँड वाय क्रोमोझोम अशी कंडिशन आपण पाहिली होती. फीमेल इज होमोगॅमेटिक, मेल इज हेट्रोगॅमेटिक. मग समजा जर का याच्यामध्ये जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होत आहे तेव्हा गॅमेट फॉर्मेशनच्या वेळेला 44 ऑटोसोमचे 22 ऑटोसोम होतात आणि दोन एक्स क्रोमोझोममधून एक एक्स क्रोमोझोम एका गॅमेटमध्ये जातो, दुसऱ्या गॅमेटमध्ये दुसरा एक्स क्रोमोझोम आणि 22 ऑटोसोम असे जातात. हे आपण बघितलेलं आहे गॅमेट म्हणजे ते इक्वली डिस्ट्रीब्युट होतं. तसंच इथे सुद्धा होतं की 44 ऑटोझोमचे 22 ऑटोझोम आणि एक्स क्रोमोझोम आणि दुसरा एक जो काही दुसरं 50% जे तयार होतात स्पर्म्स त्यामध्ये 22 ऑटोसोम आणि वाय क्रोमोझोम हे आपण बघितलेलं आहे. पण हे जेव्हा गॅमेट तयार होतात तेव्हा नॉन डिसजंक्शन होतं. म्हणजे डिसजंक्शन म्हणजे की जेव्हा क्रोमोसोम ॲनाफेज 2 सेंट्रोमियर स्प्लिट होऊन करेक्ट नंबरमध्ये दोन पोलकडे पास होतात. पण इथे तसं होत नाही. पर्टिक्युलरली इन केस ऑफ मेल नॉन डिसजंक्शन होतं. नॉन डिसजंक्शन म्हणजे काय की एकीकडे पूर्ण एक्स वाय येऊन जातात, दोन्ही पण येऊन जातात आणि इकडे एकही येत नाही, म्हणजे आपण 0 म्हणून समजा इथे 0 होईल. पण फिमेलमध्ये मात्र नॉर्मल झालेलं आहे अशी कंडिशन जर असेल. आणि आता जर हे युनियन झालं, हे आहे गॅमेट्स, तर ह्या स्पर्मनी जर याला फर्टिलाइज केलं तर द कंडिशन विल बी लाईक दिस. आता 22 ऑटोसोम आणि 22 ऑटोझोम येऊन आपण 44 ऑटोझोम लिहू. आणि आता जो जी पेअर व्हायला पाहिजे होती ती एक्स एक्सची म्हणा किंवा एक्स वायची, तर ती एक्स एक्स वाय अशी येते. म्हणजे दोन एक्स येतात आणि आणखीन ॲडिशनल वाय येते. ही एक कंडिशन होते. आणि समजा जर ह्या स्पर्मनी याला फर्टिलाइज केलं असेल तर दुसरी कंडिशन अशी निर्माण होऊ शकते की 22 आणि 22 म्हणून 44 ऑटोसोम आणि एक्स आणि दुसरं इथे काहीच नाही आहे म्हणजे 0 आहे, तर आपण त्याला ओ म्हणूया, एक्स ओ अशी एक कंडिशन येते. ही जी कंडिशन आहे ही सुद्धा आणि ही कंडिशन सुद्धा पर्टिक्युलरली हे जर चाइल्ड जन्माला आले तर दे बिकम्स ॲबनॉर्मल. ते सेक्स क्रोमोझोमल डिसऑर्डर्स त्यांच्यामध्ये दिसून येतात. याचा शोध लावलेला आहे क्लाइनफेल्टरनी, त्याच्यामुळे याला म्हणतात क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम. हा आहे क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम आणि याचा शोध टर्नरनी लावलेला आहे, उनीला टर्नर्स सिंड्रोम म्हणतात, टर्नर्स सिंड्रोम. तर याचे आपण सोबतच दोन्हीचे हे पाहू, सिमटम्स पाहू की याच्यामध्ये पेशंट कसे दिसतात. तर याच्यामध्ये एक एक्स क्रोमोझोम असल्यामुळे टर्नर सिंड्रोम विल बी अ फीमेल, ही फीमेल असेल. आणि इथे मात्र क्लाइनफेल्टर सिंड्रोममध्ये वाय क्रोमोझोम आहे त्यामुळे ते मेलच असलं पाहिजे, पण दोन दोन एक्स क्रोमोझोम आहे त्याच्यामुळे याला म्हणतात फेमिनाइज्ड मेल, फेमिनाइज्ड मेल. आणि ही मात्र फीमेल राहील. हिचं स्ट्रेचर जे आहे ते शॉर्ट असतं, म्हणजे ही फीमेल उंच फारशी उंची वाढत नाही, जी उंची वाढत नाही आणि मेंटली पण थोडीफार रिटार्डेड राहते आणि मुळातच तिची ग्रोथ डेव्हलपमेंट काहीच फारशी होत नाही. इथे मात्र तसं नाही, हे जे काही आहेत क्लाइनफेल्टर सिंड्रोम दे आर टॉल, चांगले उंच असतात. थोडासा आवाजामध्ये सुद्धा व्हॉइस जो आहे व्हॉइस थोडासा वेगळा घोगरा असा आवाज यांचा असतो क्लाइनफेल्टर सिंड्रोम याचा. दीज आर कॉल्ड फेमिनाइज्ड मेल आणि यांच्यामध्ये मात्र तसं नसतं. तर टर्नर सिंड्रोम सहसा तर जगत नाही, कारण काय एक एक्स क्रोमोझोम किंवा वाय क्रोमोझोम यांच्यासोबत कोणीच नाही. हे जे काही आहे ते जनरली हे अबॉर्ट होतात, पण समजा जन्माला आलेस तर मात्र त्यांचं आयुष्य फार भयंकर, म्हणजे जगणं मुश्किल होतं त्यांना. याचं कारण पहा, याच्यामध्ये त्यांचं शॉर्ट स्टेचर राहतो. फिमेल जरी असली तरी बाकीचे जे सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक आहेत म्हणजे ओव्हरी आहे किंवा त्याचे संबंधित ओव्ह्युलेशन होणे किंवा मेस्ट्रुअल सायकल ही याच्यामध्ये होत नाही. सेक्शुअल कॅरेक्टर डज नॉट डेव्हलप, हे नॅचरली डेव्हलप होत नाही. पण जर उपाय करायचाच असेल तर आर्टिफिशियली सेक्स हार्मोन्स वगैरे प्रोव्हाइड करून सेक्स हार्मोन्सची इंजेक्शन्स रेग्युलर ट्रीटमेंट दिली तर थोडाफार फरक पडू शकतो. आणि त्यामुळे काय होते की यांची डेव्हलपमेंट ग्रोथ दोन्हीही नाही, इस्ट्रोजनस प्रोड्यूस होत नाही, त्याच्यामुळे ही फिमेल प्रॉपर डेव्हलप होत नाही. चेस्ट इज अ शील्ड शेप,
शीडच्या आकाराची अशी चेस्ट होते. त्यानंतर हेअरलाईन पण फार वेगळी असते, म्हणजे पोस्टेरियर हेअरलाईन जी आहे ती लो असते. पोस्टेरियर हेअरलाईन लो पोस्टेरियर हेअरलाईन दिसते आपल्याला. याच्यात पण स्केलेटल स्ट्रक्चर किंवा इतर स्ट्रक्चरसुद्धा फारशी डेव्हलप झालेले नसतात. अँड इव्हन नो मेन्स्ट्रुअल सायकल, मेन्स्ट्रुएशन नाही. फिमेल असली तरीसुद्धा मेन्स्ट्रुएशन होत नाही आणि एगच प्रोड्यूस होत नाही, त्याच्यामुळे शी विल बी स्टराईल. हे स्टराईल राहतं. पण तरीसुद्धा आता वैद्यकीय क्षेत्र पुष्कळ पुढे गेलेलं आहे. टर्नर सिंड्रोमची व्यक्ती असेल तर तिला वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोनल इंजेक्शन्स देऊन किंवा वेगवेगळ्या ट्रीटमेंट देऊन, इस्ट्रोजनची पर्टिक्युलर ट्रीटमेंट देऊन त्यांना आपल्याला फर्टाईल बनवता येतं. शी मे बिकम प्रेग्नंट. बट पुन्हा तोच प्रॉब्लेम येतो की याच्यामध्ये जेव्हा हे गॅमेट्स तयार करतील तेव्हा काही याच्यामध्ये अगदी काहीच जाणार नाही आणि काही गॅमेटमध्ये 50% एकमध्ये एक्स क्रोमोझोम येईल, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम पुन्हा क्रिएट होऊ शकतो. तर इथे क्लाइनफेल्टर सिंड्रोममध्ये हे मेल आहे आणि फेमिनाइज मेल आहे. टॉल असतील, आवाज थोडासा घोगरा असा असतो आणि जे हे आहे तर सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक आहे म्हणजे त्याच्यामध्ये टेस्टिस येतील, याच्यामध्ये टेस्टिस राहतील कारण मेल आहे. याच्यामध्ये टेस्टिस वेल डेव्हलप नसतात, टेस्टिस हे पुअरली डेव्हलप, वेल डेव्हलप नाही, नॉट वेल डेव्हलप, नॉट वेल डेव्हलप्ड. आणि स्पर्मॅटोजेनेसिस होणार नाही, इथे स्पर्म्स तयार होत नाही. स्पर्मॅटोजेनेसिस अब्सेंट, स्पर्मॅटोजेनेसिस होणार नाही. तर हे जे आहेत फेमिनाइज मेल ज्यांना आपण म्हणतो, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांना स्त्रियांसारखं राहायला आवडतं. त्यांचं मन हे स्त्रियांचं असतं, शरीर मात्र पुरुषांचं असतं आणि अशामुळे यांचा गोंधळ होतो की नेमकं स्त्रीचं आयुष्य जगायचं की पुरुषांचं आयुष्य जगायचं. आणि त्याच्यामुळे यांचं जे काही शिक्षण आहे किंवा इतर गोष्टी ज्या नॉर्मल मुलांना मुलींना मिळत असतं त्यांच्या बाबतीत हे मागे राहतात. आणि या बाबतीत बऱ्याचशा आपल्या भारतीय याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने हा निर्वाळा दिला, यांना सर्व प्रकारचे अधिकार दिले, अगदी मतदान करता येतं, त्यानंतर त्यांना इलेक्शनला उभं राहता येतं, यांच्या शिक्षणाचा अधिकार यांना दिलेला आहे, त्यांना वेगवेगळ्या परीक्षा पण देता येतात, सर्व शिक्षण घेता येतं. त्याचे ते जे फॉर्म भरतील त्याच्यामध्ये जे आपण जेंडर लिहत असतो त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल याच्यासोबत आणखीन एक जेंडर त्या ठिकाणी आता फॉर्ममध्ये राहणार आहे अदर, ते अदरवर टिक करू शकतात. अँड दे आर नॉट नायदर द मेल नॉर फिमेल, कारण फेमिनाइज मेल म्हणतो आपण त्यांना. अँड दे आर स्टराईल, ते स्टराईल आहे, दे कॅन प्रोड्यूस स्पर्म्स अँड हेच दे कॅनॉट रिप्रोड्यूस. तरी रिप्रोड्यूस होत होऊ करता येत नसेल तरीसुद्धा त्यांना मुलाबाळांची आवड असेल तर ते मुलांना दत्तक घेऊ शकतात. असे अनेक लोक आहेत ज्यांनी दत्तक घेतलेलं आहे आणि तेही त्यांचं आयुष्य आनंदाने चांगलं जगू शकतात असं काही नाही आहे. फक्त केवळ शारीरिक ही निसर्गाची चूक आहे आणि शारीरिक बदल हा एवढा असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागतं. तर दिस इज अबाउट द सेक्स क्रोमोझोमल डिसऑर्डर्स.